मनोज पदक भरती साठी करा सुरुवातीच्या काळात कोरोनाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात होता आणि मध्यंतरीच्या काळात आता तो थोडा मॉडरेट होत आलेला आहे। आता या ठिकाणी एकूण जो काही इन्फेक्शन रेशियो आहे हा 6-6.5% दरम्यान आहे। ICMR ने 5% आयडियल सांगितलं आणि 10% तो असू शकतो अशा प्रकारे सांगितलं। केवळ मी जिल्हाधिकाऱ्यांना एकच त्या ठिकाणी सूचना केली आहे की गेल्या आठवड्यातला जर आपण त्या ठिकाणी इन्फेक्शन रेशियो बघितला तर तो 7.9% पर्यंत गेला आहे। त्यामुळे ह्या ज्या काही ट्रेंड्स आहेत त्या केवळ यवतमाळपुरतं नाही आहेत, सगळ्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये थोड्या थोड्या प्रमाणात आपल्याला कोरोना वाढताना दिसतो आहे। त्यामुळे या ट्रेंड्सचा विचार करता थोडं अधिक सजगतेनं पुढचा 1 महिना हे काम या ठिकाणी करावं लागेल असं मला वाटतं। मी मेडिकल कॉलेजला देखील त्या ठिकाणी व्हिजिट केली आणि तिथे त्यांनी प्रेझेंटेशन केलं आहे। तिथे ऑक्सिजनेटेड बेड्सची व्यवस्था आहे, आता थोडासा जे काही नंबर वाढतो आहे त्याची आत्ता तरी व्यवस्था त्या ठिकाणी आहे, त्यामुळे तसं काही बेड्सची कमतरता पडेल असं वाटत नाही। पण तरी देखील आपण आत्ता जे एक्सपिरियन्स बघितले म्हणजे मुंबईनंतर पुणे असेल, मग औरंगाबाद असेल, त्यानंतर नागपूर असेल, एकदम सर्ज येतो, असा एकदम सर्ज जर आला तर त्याकरता थोडीशी तयारी आपली असली पाहिजे। या दृष्टीने देखील त्या ठिकाणी मी काही सूचना जे काही मी आता सगळीकडे फिरलो आहे त्याच्या आधारावर केल्या आहेत आणि मला असं वाटतं की हा 1 महिना जो आहे हा अतिशय क्रिटिकल आहे। या 1 महिन्यामध्ये जर आपण हा इन्फेक्शन रेशियो जो आहे तो कंट्रोलमध्ये ठेवू शकलो आणि थोडंसं आता या ठिकाणी जे काही टेस्टिंग आहे ते टेस्टिंग चाललेलं आहे ते अजून कसं वाढवता येईल याचा देखील प्रयत्न केला पाहिजे, तर मग इन्फेक्शन रेशियो कंट्रोल करण्यात आणि विशेषतः आता जो केस फॅटॅलिटी रेट आहे किंवा ज्याला आपण मृत्यूची संख्या म्हणतो ते आता जवळजवळ 2.5% आहे, ती आयडियली 1% असली पाहिजे। परंतु ओव्हरऑल महाराष्ट्रातली परिस्थिती पाहता 2.5% ही देखील खूप जास्त आहे असं मी म्हणणार नाही, पण ती कशी खाली आणता येईल अशा प्रकारचा देखील प्रयत्न या ठिकाणी करावा लागेल। मुंबई पोलिसांवर षड्यंत्र आहे सुशांत सिंग प्रकरणावर।